नमस्कार, आजच्या ठळक बातम्या। सलगरे बाजारात बकऱ्यांची आवक कमी, मटणाचे दर वाढले, परप्रांतीय व्यापाऱ्यांचं सुळसुळाट। सलगरे येथे सोमवारच्या आठवड्याचा बाजार असून सरासरी 15 ते 20 लाखापर्यंत उलाढाल या बाजारात होते। सध्या बकरीच्या प्रमाणात घट झाली आहे। सलगर बाजारची आज परिस्थिती अशी झालेली आहे, बकरे येते 50 आणि गिराईक येते 150 बकऱ्याचं। कुणाला किती घ्यायचं बकरे हे कोडं पडलं। एकामेकाच्या चढावडीने खाटीक नुकसान मध्ये आलाय आणि मुळात चांबड्याचा दर 200 रुपये होता, आता 20 रुपये झालाय आणि त्याला मिठाचा खर्च 5 रुपये आहे। मग ती ठेवायचं कसं, त्याला पण गिराईक नाही 20 रुपये, अशी परिस्थिती आहे। मग बकरे घ्यायचं कसं, विकायचं कसं, कोडं पडले, त्याच्यामुळे दर वाढवा लागणार आहे। लोकांना आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती। परराज्यातील व्यापारी कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, केरळ येथे साखळी पद्धतीने कमी दरात बकरी नेत असल्यामुळे येथील व्यापारी, शेतकरी व ग्राहकांचे मोठे नुकसान होत आहे। तसेच हैदराबाद येथे 700 रुपयेला व बेंगलोर येथे 600 रुपये दराने चमड्याची विक्री होत होती, ती आता 200 रुपयांनी केली जात आहे। त्यामुळे येथील व्यापाऱ्यांचा धंदा मोडकळीस येत आहे, अशी महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, अशी माहिती शेतकरी मराठीचे प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली। याबरोबरच हे बातमीपत्र संपले। नमस्कार।